मध्य प्रदेशमध्ये मुलांच्या मृत्यूसाठी डायइथेलाइन ग्लायकॉल मिसळलेलं कफ सिरप कारणीभूत आहे. पण तुम्हाला माहिती आहे, डायइथेलाइन ग्लायकॉल आणि इथिलाइन ग्लायकॉल मिसळलेल्या कफ सिरप किंवा पॅरासिटामॉल सिरपमुळे पहिल्यांदा त्रास केव्हा झाला होता? याचा सर्वात पहिला त्रास अमेरिकेमध्ये झाल्याची माहिती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या विषारी घटकांमुळे जगभरात किती मुलांचा मृत्यू झाला याची माहिती देणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा. माहिती आवडली तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. डायइथिलाइन ग्लायकॉल आणि इथिलाइन ग्लायकॉलचा वापर इंडस्ट्रियल प्रोडक्ट्समध्ये होतो. हे माणसांच्या वापरासाठी अजिबात नाही. पण दुर्दैवाने लहान मुलांच्या कफ सिरपमध्ये याचा वापर सुरू झाला. जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार डायइथिलाइन ग्लायकॉल आणि इथिलाइन ग्लायकॉलमुळे पहिल्यांदा आजाराचा प्रकोप 1937 साली अमेरिकेत झाला. त्यानंतर 2022 मध्ये गांबिया, उझबेकिस्तान, पाकिस्तान, इंडोनेशिया, नायजेरिया, कॅमेरून, मालदीव या देशांमध्ये या दोन विषारी घटकांचा समावेश असलेल्या औषधांमुळे मुलांचा मृत्यू झाला. तर भारतात मुंबई, गुडगाव, जम्मू काश्मीर, तामिळनाडू या राज्यामध्ये डायइथिलाइन ग्लायकॉल मिसळलेल्या औषधांमुळे मुलांना किडनी फेल्युअरचा त्रास झालाय आणि यामुळे मुलांचा मृत्यू झाल्याच्या घटनाही घडल्यात. द ट्रूथ पिल या पुस्तकात हेल्थ एक्सपर्ट दिनेश ठाकूर आणि वकील प्रशांत रेड्डी यांनी भारतात डायइथिलाइन ग्लायकॉलमुळे पहिली केस 1972 साली नोंदवल्याची माहिती दिली. तामिळनाडूमध्ये 15 मुलांचा यामुळे मृत्यू झाला होता. तर सायन्स डायरेक्ट मध्ये छापलेल्या माहितीनुसार डायइथिलाइन ग्लायकॉल आणि इथिलाइन ग्लायकॉल असलेल्या कफ सिरपमुळे उझबेकिस्तानमध्ये 18, गांबियात 66 आणि इंडोनेशियामध्ये 178 मुलांचा मृत्यू झाला होता. तर 2023 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने डायइथिलाइन ग्लायकॉलच्या वापराबाबत एक सूचना जारी केली होती आणि यामुळे जगभरात 300 मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती देखील WHO ने त्यांच्या नोटमध्ये दिली होती. तज्ञांच्या माहितीनुसार डायइथिलाइन ग्लायकॉल आणि इथिलाइन ग्लायकॉलच्या वापराबाबत सरकारने ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत. हे दोन्ही घटक माणसांसाठी आणि खास करून मुलांसाठी जीवघेणे आहेत. त्यामुळे सरकारने याच्या वापराबाबत तात्काळ कडक उपाययोजना केल्या पाहिजेत. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण तब्येत पाणी YouTube चॅनलवरती अशाच प्रकारचे अभ्यासपूर्ण, रिसर्च बेस्ड आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतात.